आडक्या खिडक्या आडक्या खिडक्यातून कोण बघतो, सखा माझा सावकार चंद्र बघतो. श्रावण महिना आला की बालकवींची श्रावण मासी हर्ष मानसी ही कविता आठवतेच. पण या कवितेतील सुंदर परडी घेऊनी हाती पुरोपकंठी शुद्धमती, सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती या ओळी विशेष आठवतात. कारण श्रावण महिना म्हणजे व्रत आणि सण उत्सवांचा महिना आणि या महिन्यातील ही व्रत निसर्गाशी जोडलेली. या व्रतांच्या पूजा साहित्यात प्रामुख्यानं निसर्गात उपलब्ध होणाऱ्या फुलपत्रीचा समावेश केला जातो. या महिन्यात ऊन सावलीच्या खेळासोबत अनेक सणांची सुरुवात होते. त्यातीलच एक मंगळागौर. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहितेनं लग्नानंतर पहिली 5 वर्ष करायचं व्रत म्हणजे मंगळागौरी पूजन. नमस्कार, मी सौ मंजिरी वाटवे. प्रुडंट आणि गोवनवार्ता लाईव्हच्या दर्शकांचे मनापासून स्वागत करते. आज आपण आलो आहोत बागदेश तालुक्यातील निसर्गसंपन्न आणि जगप्रसिद्ध अशा वाघातोर समुद्रकिनाऱ्यालगतच्या आसगाव गावामध्ये. श्रावणानिमित्त मंगळागौर पूजन विशेष कार्यक्रम आज आपण येथे करणार आहोत. त्याआधी आपण वरदविनायक गणपती देवळात जाऊन गणपतीचे आशीर्वाद घेऊ. मंगळागौरीचं व्रत हे पार्वती देवी म्हणजेच गौरीला समर्पित आहे. नवविवाहितेच्या वैवाहिक जीवनात प्रेम निर्माण व्हावं, अखंड सौभाग्य आणि सुखसमृद्धी लाभावी म्हणून मंगळागौरीचं व्रत करण्याची प्रथा आहे. लग्नानंतर आईनं मुलीला दिलेलं सौभाग्य व्रत म्हणून मंगळागौरीला ओळखलं जातं. अविवाहित महिला देखील चांगला नवरा मिळावा म्हणून हे व्रत करतात. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहितेनं पहिली 5 वर्ष हे व्रत नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी करायचं असतं. आज मंगळवार, श्रावणातला पहिला मंगळवार आहे आणि दर मंगळवारी 4 मंगळवार येतात मंगळागौरीची पूजा करतात. ही पूजा कशासाठी करतात तर अखंड सौभाग्य लाभो म्हणून करतात. ह्या पूजेला सगळ्या सवाष्णी एकत्र होऊन आपलं मागणं मागतात आणि संबंध दिवस उपवास करतात. संध्याकाळी फुगड्या, नाच गाणी असतं. रात्रभर ही जागवायची असते आणि सगळ्या मिळून आम्ही व्यवस्थित ही पूजा होता. या व्रताच्या पूजेत इतर साहित्यासोबत प्रामुख्यानं 16 वेगवेगळ्या झाडांची प्रत्येकी 16 पत्री वापरली जाते. ही पत्री पूजेच्या आदल्या दिवशी संध्याकाळी काढली जाते. ही झाडं औषधीदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची म्हणून आयुर्वेदात मानली गेली. पूजा करताना इतर साहित्यासोबत ही 16 प्रकारची 16 पानं देखील देवीला अर्पण केली जातात. त्याच्यासाठी लागणारी 16 झाडांची पत्री आहे. फुल झाडं असतात ना, त्याची 16 पानं काढायची, त्याला पत्री म्हणतात. ते 16 तऱ्हेची 16 पानं, 16 झाडांची फुलांची. मी सुवर्ण संजय मणेरीकर. आज ही मंगळागौरीसाठी 16 झाडांची पत्री काढलेली आहे. प्रत्येक झाडाची 16 पानं, जाई, जुई, शेवंती म्हणजे आपल्या परसात असतात ना, ती थोडी झाडांची पानं. पत्री म्हणजे पानं प्रत्येक झाडाची, नाहीतर मग शेजारच्या घरची अशी जवळ करायची. 16 प्रकारची पत्री म्हणजे एका झाडाची 16 पानं, अशी 16 प्रकारच्या झाडांची 16 पानं. त्यात मग तुळस येते, दुर्वा, आघाडा, डाळिंब, पारिजात, कणेर, गुलाब, जास्वंद, चंपा, जाई, जुई, निशिगंधा म्हणजे अशी ह्याची 16 तऱ्हेची हे होतात आणि मग ती एकत्र करून प्रत्येक 16 अशी देवीला वाहतात. ती नंतर मंगळागौरीची पूजा करणारी वशिळी उपास ठेवते.
मंगळागौरीच्या पूजेला सुरुवात करण्यापूर्वी तुळशीची पूजा करते. तुळशीची पूजा करून खडे आणले जातात. वशिळी अर्थात व्रतकर्तीच्या व्रतवर्षानुसार खडे घेतले जातात. चौरंगाच्या चारही बाजूंना केळीचे खांब बांधून मखर करतात. त्याला पाना फुलांनी सजवतात. नंतर चौरंगावर लग्नात माहेरकडून मिळालेली अन्नपूर्णेची मूर्ती स्थापित केली जाते. घरातील गणपतीची मूर्ती देखील ठेवली जाते. वशिळी स्नान करून सोवळं नेसून पूजेला बसते. प्रारंभी गणेश पूजन करून संकल्प करून मग गौरीची षोडशोपचार पूजा करते. अभ्युदय अर्थंच मम समस्त निर्विघ्नार्थम तथा च 5 वर्ष आत्मक शिव मंगला गौरी व्रत पूजनंच करिष्ये. गौर्ये नमो नमः पादौ पूजयामि. हरिवल्लभायै नमो नमः गुल्फौ पूजयामि. गिरिजाय नमो नमः जानुने पूजयामि. वरदाय नमो नमः उरुं पूजयामि. धात्र्यै नमो नमः कटिं पूजयामि. काल्ये नमो नमः हृदयं पूजयामि. निष्कण्ठ्यै नमः कण्ठं पूजयामि. इन्दुमुख्यै नमो नमः मुख्यं पूजयामि. जयाय नमो नमः तुलसीपत्रं समर्पयामि. जयायै नमो नमः दूर्वापत्रं समर्पयामि. देवसेनाय नमो नमः अर्घपत्रं समर्पयामि. स्वधायै नमो नमः शमीपत्रं समर्पयामि. स्वाहायै नमो नमः ताडपत्रं समर्पयामि. मातृभ्यो नमो नमः वटपत्रं समर्पयामि. लोकमातृभ्यो नमो नमः पामार्गपत्रं समर्पयामि. धृत्यै नमो नमः चम्पक पत्राणि समर्पयामि. पुष्ट्यै नमो नमः केतकीपत्रं समर्पयामि. तुष्टे नमो नमः दाडिम्बीपत्रं समर्पयामि. कुलदेवतायै नमो नमः नानाविध पत्राणि समर्पयामि. देवीला पिठाचे अलंकार घातले जातात. यथाविधी पूजा करून मग प्रथम पूजा करणाऱ्या पुरोहितास सौभाग्य वायन दिलं जातं. काही ठिकाणी जेवताना ब्राह्मणाला वाण दिलं जातं. उकडीच्या पापड्या केळीच्या पानावर ठेवून हे वाण देतात. नंतर पिठाचे 16 दिवे ताटात ठेवून त्याने देवीची मंगलारती केली जाते. मी ललिता गौरी म्हसवडे. आम्ही हे मंगळागौरीसाठी पिठाचे दिवे करतोय. तांदूळाचं पीठ आणि त्याच्यात हळद घालून ह्याची उकड काढली आहे. हे मंगळागौरीसाठी पिठाच्या 16 दिव्यांची आरती असते. मग ही आरती झाल्यानंतर ती वाहत्या पाण्यात सोडतात किंवा मग गाईला गोग्रास म्हणून घालतात. मंगळागौरी जशी एखादी सवाशीण सजते तशी मंगळागौरीला पण अलंकार घालतात. ते पण पिठाचे करून. जसे आम्ही दिवे केले उकडीचे तसे त्याच उकडीचे आम्ही अलंकार करतो. म्हणजे सगळे अलंकार मणी मंगळसूत्र कानातली वेढणं आणि हार असं सगळे जसे आम्ही सजतो तशीच देवीला पण ते अलंकार करून सजवायची. कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नखचित फरा तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा. आरतीनंतर व्रतकर्ती हातात अक्षता घेऊन मंगळागौरीची कथा ऐकण्यासाठी बसते. मंगळागौरीची आरती म्हणून पूजा झाल्यावर देवीला पूर्णावरणाचा किंवा उकडीच्या मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. मंडप करुणी आता सिंहासन षटकोनी. चहुमूर्ती कदल उभवनी. बैसली माय भवानी. शततोरण झालर वरुनी. शोभते ज्ञानदीपाने. चिरकाम क्रोध जाळोनी. भोवती रंगवली काढोनी.
उपचार पुढे मांडोनी ठेविले सकल पूजनाते. हे मंगल गौरी माते दे अखंड सौभाग्याते. मागू शाश्वत सौभाग्या प्रति गौरीला सगळ्या जणी एक स्थळी सगळ्या जणी एक स्थळी सात्विक वृत्ती आणून चित्ती सात्विक वृत्ती आणून चित्ती आसन करुषित मागू मागू शाश्वत सौभाग्या प्रति गौरीला जळू पंचारती विजला मागू शाश्वत सौभाग्या प्रति गौरीला. मंगळागौरीला नववधू पूजा तर करतेच, पण त्यानंतर आपापल्या नवऱ्यांची नावं उखाण्यात घेण्याची जणू काही स्पर्धाच लागते. मंगलमूर्ती मंगल माते वंदन करते तुला. नरेश रावांचं नाव घेते आशीर्वाद दे मला. निळ्या निळ्या आकाशात उगवला शशी रमेश रावांचं नाव घेते पूनमच्या मंगळागौरी दिवशी. अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकवाच्या राशी धनंजय रावांचं नाव घेते पूनमच्या मंगळागौरी दिवशी. शंकराला वाहतात बेलाचे पान किरण रावांमुळे मला मिळाला सौभाग्याचा मान. मामा मामींनी केला पूनमच्या मंगळागौरीचा घाट. मंगळागौरीचा घाट केला वरद विनायकाच्या मंदिरात. वरद विनायकाच्या मंदिराला सोन्याचा कळस गणेशरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. शंकराला वाहतात बेल श्रीकृष्णाला वाहतात तुळशी संजय रावांचं नाव घेते पूनमच्या मंगळागौरी दिवशी. श्रावणच्या हिरव्या साजाने सृष्टी सजली किरणच्या नावाने मी मंगळागौर पुजली. निळ्या निळ्या आकाशात उगवला शशी विकासरावांचं नाव घेते मंगळागौरी दिवशी. मंगळागौरीच्या निमित्तानं विविध खेळ मोठ्या उत्साहाने खेळले जातात. नवरी मुलीला माहेरी बोलावून मोठ्या थाटात तिचं कोड कौतुक केलं जातं. या दिवशी संध्याकाळी सवाष्ण बायकांना बोलावून हळदी कुंकू केलं जातं. मंगळागौरीची ही रात्र जागवली जाते. रात्र जागवण्यासाठी गाणी, फुगडी, झिम्मा, फेर, सूप, पिंगळा, लाटणी हे पारंपरिक खेळ खेळले जातात. हे खेळ खेळताना महिला आनंद घेत आनंद देत असतात. झिम पोरी झिम कपाळ्याचं भीम भीम गेला उडून पोरी आल्या धावून. आंबा पिकतो रस गळतो कोकणचा राजाबाई खेळण्या झाल्या लाल सोन्याच्या साखळ्या घडवरे नारा माणिक. मी नाही येत जा पाटल्या बनवतो गुजरणी बाई तुला गुजर बोलावतो. मी नाही येत जा बांगड्या बनवतो गुजरणी बाई तुला गुजर बोलवतो. मी नाही येत जा गोड बनवतो मी तुला गुजर बोलावतोय. मी नाही येत जा हार बनवतो गुजरणी बाई तुला गुजर बोलवतो. सोमू गोमू सोमू गोमूचा नाडा सासूबाई सुनेला धाडा. आडक्या खिडक्या दार आडक्या खिडक्यातून कोण बघतो सखा माझा सावकार चंद्र बघतो. फसकाची काडी पेटना पेटना माझी मैत्रीण भेटना भेटना. फसकाची काडी पेटली पेटली माझी मैत्रीण भेटली भेटली. भोवर भेंडी भौरा नाच भोवर भेंडी भौरा नाच. या गसयानो दरबारी मला ग जायचं दुर्वारी ग कोल्हापूरच्या बाजारी. उलट इकडे गावोगाव जी मंगळागौर पूजतात त्यांना खूप महत्त्व दिलं. पण शहरात काय होतं जास्त मंगळागौरी म्हणजे जास्त इम्पॉर्टन्स देत नाही महत्त्व देत नाही त्या गोष्टी. अगं ते कसं झालंय माहिती का आता प्रत्येक गृहिणी ही फक्त गृहिणी नसते ती काम करणारी असते.
प्रत्येकाचा राहणीमान बदलला आहे, नोकरी धंदा व्यवसाय काहीतरी असतो, त्यामुळे प्रत्येककडे ॲडजस्टमेंट करावी लागते. तू सकाळी उठून पटापट देवीची पूजा करायची, ऑफिसला पळायची. शेवटी आपली रीत रिवाज पाळणं हे महत्त्वाचं आता हे करायला हवं आताच्या युगात. तरी आधुनिक जरी झाल्या मुली तरी सुद्धा उमेदीनं करतात, त्याला महत्व आहे. रीतीभाती पाळतायत, परंपरा पाळतायत, मनापासून करतात उमेदीने. आता ना परत मध्ये थोडंसं झालं होतं, पण आता परत नऊवारी नेसणं, ते साज शृंगार करणं असं ना उमेदीनं करायला लागलंय. आता आवड निर्माण झाली आहे. आणि ह्याला ना थोडीशी अशी सोशली हे जे काय झालंय त्यामुळे सुद्धा बरं हे झालंय पब्लिसिटी. आणि त्यांनाही बरं वाटतं की आपलं आपल्या पुरतं राहत नाहीये, 4 लोक बघतायत, त्यामुळे त्यांना आणि उत्साह मिळतो की असे आपण कार्यक्रम करावेत. आणि ते ऑफिस सांभाळून आता त्या सगळ्यांनी करतात, हे त्यांचं कौतुक आहे. आणि कसं झालंय, सगळ्यांचं धावपळीचं जीवन झालंय, त्यामुळे कुठेतरी विरंगुळा, त्यामुळे त्या निमित्ताने सगळे एकत्र जमतात. आज जशी आपली ओळख झाली, तुमच्याशी असे नवीन ओळखी होतात, असं सगळं. आणि या निमित्तानं खूप खेळ शिकायला मिळतात. फुगड्या, उखाणी घ्यायचा, तो एक आनंदच वेगळा असतो. आता ना खरं तोंडपाठ पहिलीच्या माझी आजी आई अशा तोंडपाठ आरती म्हणायच्या, पण आता आम्हाला नाही, ते आम्ही आता पुस्तकात बघून पण म्हणतोय. आणि पण आठवण येते त्यावेळी त्या निमित्ताने आजीची, हेही काही कमी नाही आहे. आणि गावातल्या अजून थोड्या बायका आहेत त्या अशा तोंडपाठ म्हणतात आरत्या, आणि जुन्या जुन्या व्यवस्थित चाल अशी, आणि त्याच्यातून मग आपले गुण पण बाहेर पडतात. थोड्यांचा आवाज आणि एवढा सुंदर असतो, पण तो असा हे असतो म्हणजे कुठे एक्सपोज होत नाही, पण ह्याच्यामुळे सगळ्यांना कळतं, हा बाबा ही बाई गाणं छान म्हणते. नक्की नक्की एक व्यासपीठ मिळतं अशा कार्यक्रमामुळे आपले कलागुण सादर करायला. काही जण हे आपण दिवे पिठाचे मुठले, त्यांची कलाकुसर एवढी असते आणि त्याच्यातून एक कळतं की हिला हा दागिना आवडत असेल काय, म्हणजे एखादाच दागिना ती एवढा चांगला करते की आपण बघत राहतो किती छान केलंय. असं वेगवेगळं शिकायला मिळतं या दृष्टीने. म्हणजे मंगळागौर पूजणं हे सुद्धा एक किती सुंदर कल्पना आहे. जुन्या हे परंपरा जे चालू आहे ते खरंच खूप सुंदर आहे. त्यानिमित्तानं सगळे लोक एकत्र जमतात आणि काय करायचं याच्यात शिकायला मिळतं. आताच्या ज्या फुगड्या वगैरे आहेत, आता ते जिममध्ये जाऊन वर्कआउट करण्यापेक्षा अशा सण समारंभातून जर आपण हे केलं तर आपण स्वतःही मेंटेन राहू शकतो आणि आपली परंपराही जपली जाते. ह्याचं होतं ना, पहिल्यांदा त्यांना कुठे व्यायाम असा होतच नव्हता, कारण सकाळी 5 वाजता किंवा त्याच्या अगोदर सुद्धा उठून त्यांचं सुरू व्हायचं. त्यामुळे त्यांना काहीतरी चेंज, म्हणजे रोजचं आमचं हे करतो त्याच्यातून व्यायाम होत नाही. मग आता या फुगड्यांच्या खेळातून वेगवेगळे प्रकार असतात बघा, त्याच्या कोंबड्याची फुगडी जातं करायचं, कमरेतून वाकाने करायचं, बोट करायची, व्यायाम होतो. आणि मेन आधी आताचा आमचा स्ट्रेस खूप कमी व्हायचा. आता स्ट्रेस घालवण्यासाठी आणि काहीतरी करावं लागतं, म्हणजे असं. आणि 4 लोकांना मिळाल्यामुळे आपलं मन जरा असं ताजंतवानं होतं आणि परत आपल्या संसारात आपण गुंतून गेलो तरी परत एक असं काहीतरी सण येणार आहे, त्याच्यासाठी आपण परत तयारही होतो. एक उत्साह उमेद मिळते. आता एक बरं आहे की मोबाईल थ्रू यूट्यूब चॅनलमुळे खूपसं हे म्हणजे खूप सोपं झालं आहे. म्हणजे आता ज्यांना जे कळत नाही, माहीत नसतं, ते हा बाबा मोबाईल उघडला बघितलं असं सहज होऊन जातं. आता सहज आता मंगळागौरीच्या फुगड्या म्हटलं की आम्ही त्याच्यात बघतो, असं होतं. पण आपली जबाबदारी आहे की खरं काय आहे ते आपण दाखवायचं. म्हणजे सोशल मीडियावर जो तो आपापल्या पद्धतीने पाठवतो, पण मूळ परंपरा काय आहे ती अशा कार्यक्रमातून दाखवणं हे सुद्धा एक आपली जबाबदारी आहे की हा वारसा आपण पुढच्या पिढीला देणार आहोत. त्याच्यामुळे आज पाहिलेले मंगळागौर व्रत हे लग्नानंतर नवविवाहिता 5 वर्ष करते. आजचा मंगळागौर विशेष भाग आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि पाहत रहा प्रुडंट गोवन वार्ता लाईव्ह.